बांधून घ्यायचे म्हणजे त्याच्यातलं सर्व पाणी निघून जाईल। 1 तास झालेला आहे आपला। आता आपण हे बोंबील सोडून घेऊया। फक्त हळद, लाल तिखट आणि लिंबाचा रस एवढंच लावून आपल्याला ठेवायचे। सर्व बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचे। मग खवय्यांची दुनिया या रेसिपी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत बोंबील फ्राय। चला तर मग सुरू करूया रेसिपीला। बोंबील फ्रायसाठी आपण साहित्य बघून घेऊया। बोंबील, लाल तिखट, अर्ध्या लिंबाचा रस, हळद, मीठ, बेसन पीठ आणि बारीक रवा। सर्वात आधी हे बोंबील एका कपड्यामध्ये बांधून घ्यायचे। घट्ट बांधून घ्यायचे म्हणजे त्याच्यातलं सर्व पाणी निघून जाईल। हे असं 1 तास जवळजवळ आपल्याला बांधून ठेवायचे म्हणजे त्याच्यातलं पूर्ण पाणी निघून जाईल आणि आपले बोंबील चांगले फ्राय होतील। हे बघा 1 तास झालेला आहे आपला। आता आपण हे बोंबील सोडून घेऊया आणि याच्यामधलं पूर्ण पाणी निघून गेलेले आहे। हे बघा बोंबील असे सुके झालेले आहेत। आता एका ताटामध्ये काढून घेऊया सर्व। हे बघा आता याच्यामध्ये आपण सर्व मसाले टाकून घेऊया। लाल तिखट, हळद, आणि लिंबाचा रस आणि मीठ नंतर टाकणार आहे मी, कारण नाही तर पाणी सुटेल खूप याला। फक्त हळद, लाल तिखट आणि लिंबाचा रस एवढंच लावून आपल्याला ठेवायचे। हे बघा मसाला व्यवस्थित लागलेला आहे। आता याला 10 मिनिटं आपण असंच ठेवूया आणि 10 मिनिटांनंतर याला फ्राय करायला घेऊया। 10 मिनिट झालेले आहेत आपले आणि आपण मीठ टाकलं नव्हतं। आता मीठ टाकूया आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया। तळण्याआधी याला आपण कोटिंगसाठी पीठ बनवून घेऊया। बेसनचं पीठ, रवा, थोडंसं लाल तिखट आणि मीठ हे सर्व मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित। बेसनच्या जागी तुम्ही तांदळाचं पीठ पण घेऊ शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता। याच्यात असे आपल्याला रोल करून घ्यायचे। सर्व बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचे मग पीठ। हे बघा आपलं पीठ लावून झालेलं आहे। आता आपण याला फ्राय करून घेऊया। हे बघा एका साईडला मी तेल गरम करून घेतलं होतं। आता तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे। आता आपण हळूहळू त्याच्यामध्ये बोंबील सोडूया। आता याला फिरवून घेऊया आपण। खालच्या साईडून भाजलेले आहेत, आता पलटी करूया त्याला। याला अजून एकदा आपण पलटी करून घेणार आहोत। हे बघा खालून कसं क्रिस्पी झाले। आणि हळूवार करायचे नाहीतर तुटतात ते। आपले बोंबील फ्राय तयार झालेले। आता आपण हे काढून घेऊया। हे पहा आपले कुरकुरीत असे बोंबील फ्राय खाण्यासाठी तयार आहेत। असे मस्त सर्व करून तुम्ही खायला देऊ शकता। रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा।
व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घरच्या घरी बनवा, सहपरिवार खा आणि आनंदी राहा.